नमस्कार, मी ऋषिकेश. गोवन वार्ता लाईव्ह आणि प्रुडंट मीडियामध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, गोवेकरांच्या सुदृढ आरोग्यासाठी आपण नेहमी बेळगावातील विविध डॉक्टर लोकांच्या किंवा क्लिनिक्सच्या आपण माहिती घेत असतो, इंटरव्ह्यूज घेत असतो डॉक्टरांच्या. त्याच प्रकारे मी आत्ता एका अशा डॉक्टरांना भेटणार आहे जे अनेक विविध शारीरिक व्याधींवरती उपचार पद्धती करतात आणि ती सुद्धा एकदम माफक दरात आणि खूप चांगल्या पद्धतीची अशी फिजिओथेरपी असेल किंवा अशा पद्धतीच्या ज्या थेरपींसाठी जास्त पैसे आकारले जातात तशाच प्रकारची एक ॲक्युपंक्चर थेरपिस्ट गौतम जैन सर आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत गोवन वार्ता लाईव्हमध्ये आणि प्रुडंट मीडियामध्ये. सर, ॲक्च्युली आपण बघतो की शरीरावर उपचार करण्यासाठी खूप वेगवेगळ्या उपचार पद्धती असतात, पण तुमच्याकडची उपचार पद्धती जी आहे ती खूप स्वस्त दरामध्ये आणि ॲक्युपंक्चर थेरपी ह्या अशा वेगवेगळ्या थेरपी तुम्ही करता. ॲक्युपंक्चर थेरपी म्हणजे नेमकं काय काय सांगाल? ॲक्युपंक्चर थेरपी हे पिन बॉडीला लावून आपलं त्याचा उपचार करतात. पण मी कपिंग थेरपी आणि हिजामा थेरपीवरती कुठल्याही बॉडीमध्ये एनी पेन असेल ते मी कपिंग थेरपीवरती आणि हिजामा थेरपीवरती क्लिअर करून देतो. कुठल्याही पेशंटला क्लिअर करतो आहे मी. आणि ही कपिंग थेरपी आणि हिजामा थेरपी करीबन 3000 वर्ष पहिला मोहम्मद पैगंबरने परमिशन दिलेली आहे. ते 3500 वर्ष पहिला दिलेली आहे परमिशन. आणि त्या पद्धतीने प्रत्येक पेशंट 100% क्युअर होऊन जातो आहे आणि त्याला काय सेकंड टाईम काही करायची गरज लागत नाही आणि कुठलंही औषध खावं लागत नाही. जेवणावरती काही त्याला बंधन नाहीत. आरामसे आपलं तो काम करू शकतो. ताबडतोब कपिंग थेरपी आणि ॲक्युपंक्चर थेरपी केल्यानंतर तो आपल्या कामाला जाऊ शकतो. काही रेस्ट करायची काही गरज नाही त्याला. त्याप्रमाणे कपिंग थेरपी आणि हिजामा थेरपी जशा पद्धतीने तुम्ही उपचार पद्धती सांगितलं की पिन मारून ॲक्युपंक्चर ट्रीटमेंट दिली जाते, त्याच्यामुळे असं आपल्याला जाणवतं की ब्लड सर्क्युलेशनवरती खूप जास्त प्रमाणात प्रभाव पडतो. ब्लड सर्क्युलेशन झालं की सगळ्या गोष्टी ज्या त्या जागेवरती येतात. काय सांगाल याबद्दल? ॲक्च्युली माणसाच्या अंगात काही रोग नसतो आहे 100%. म्हणजे हे सगळे होतात ब्लड सर्क्युलेशन सिस्टीम बरोबर नसेल तर हे सगळे रोग एक पासून एक चालू होत जाते आणि पुरा अंगात काय चालू होत असते. पण तो ब्लड सर्क्युलेशन सिस्टीम जर प्रत्येक माणसाची करेक्ट असेल तर तो माणूस कधीही आजारी पडणार नाही. आणि हे सगळे ब्लॉक होतात ब्लड सर्क्युलेशन म्हणजे त्या रात्री झोपताना मानेकडे ब्लॉक होऊन ते मानेकडनं रक्तप्रवाह होऊन पुरा बॉडीला जात असतं. ते कुठे काय ब्लॉक होईल ते माहीत पडत नाही. ते एक नंतर ब्लॉक करत जसं मान आहे, कांदा आहे, पाठ आहे, आपलं कमर आहे, कमरेतनं सीधा पायात येतो आहे, पायातनं गुडघ्याला येतो आहे, गुडघ्यातनं एडीपर्यंत तो चालू होतो आहे आणि ठाण बॉडीला मारत असतो आहे. एवढं मानतो की ते पेशंटला सहनसुद्धा होत नाही. बाकी आणि काही नसतं त्याचं. फक्त ब्लड सर्क्युलेशन सिस्टीम जर माणसाची करेक्ट असेल तर तो माणूस कधीही आजारी पडणार नाही. बरोबर. बस. आणि काय एखादा हात दुखत असेल, खांदा दुखत असेल, गुडघा किंवा पाय दुखत असेल, पण त्याचा तो पॉईंट नसून त्याचा पॉईंट खरं तर मणक्यावरती असतो, दुसरीकडे असतो. त्याचं काय सांगाल? आता कांदा दुखत असेल तर तो मानेतनं शिरा आलेले असतात. कमर पण असेल तर पण ते मानेतनं शिरा आलेले असतात आणि गुडघ्याचं पण असेल तर ते आपल्या कमरेतनं आलेले असते. त्याप्रमाणे ते ब्लड सर्क्युलेशन सिस्टीमनं ते चालत असते. आणि जिथे ब्लॉक असेल ते आम्ही तिथे कप लावून हिजामा थेरपी करून त्याला ब्लड प्रवाह करून दिल्याबरोबर तो माणूस ॲटोमॅटिक पेशंट ठीक होतो. त्याला काही करायची गरजच लागत नाही पुढे. सर, आता ह्या झाल्या की शारीरिक व्याधी ज्या वरवरच्या ज्या असतात, म्हणजे जर आता कानाच्या संदर्भात असेल, डोळ्यांच्या संदर्भात असेल किंवा पोटाच्या संदर्भात असेल, ह्या गोष्टींवरती तुमची काय उपचार पद्धती आहे? हे उपचार आम्ही घरात सगळे औषध आपल्या स्वयंपाक घरात आहेत त्याप्रमाणे ते वापरत गेला. त्याप्रमाणे माझ्याकडे लिस्ट आहे. ते लिस्ट मी प्रत्येक पेशंटला देऊन टाकतो. त्याने ते घरातच स्वतः आपला उपचार करून घ्यायचं आणि काही नाही. सगळं औषधं प्रत्येक माणसाच्या घरात 5000 औषधं त्याचं स्वयंपाक घरात आहेत. पण त्यांना माहीत नाही म्हणून मी ती पुस्तकात देतो त्यांना की त्यांनी ते आपला उपचार करून घ्यावा. बस. हां सर, कोणकोणत्या प्रकारचे किंवा कोणकोणत्या आजार असलेली म्हणजे नागरिक तुमच्याजवळ उपचार घेण्यासाठी आलेले आहेत?
माझ्याकडे बॉडीमध्ये सगळे पेन, जसे कांदादुखी आहे, मानदुखी आहे, पाठदुखी आहे, कंबरदुखी आहे, मणके दाबले म्हणतात, शिरा दाबले म्हणतात, गुडघे दुखी आणि हे पिंडली दुखी आणि ते खाली अंगठा दुखणे, याला काय म्हणतात, गोटा दुखणे, याचे सगळे पेशंट आलेले आहेत आणि देवाच्या कृपेने सगळे पेशंट बरे झालेले आहेत. अच्छा. सर, एक असे पेशंट आम्ही ऐकलेत की त्यांचा कान त्यांना ऐकायला येत नव्हतं, अशा पेशंटला सुद्धा तुम्ही बरं केलंय, त्यांच्याबद्दल काय सांगाल? ॲक्च्युली ते पेशंटला मानेच्या खाली तिथे रक्तप्रवाह बंद होऊन तिथे 3 बारीक बारीक गाठी झाली होती. त्याच्यामुळे ते त्याचं कानालाच ऐकायला बंद झाला होता आणि ते बहुतेक फक्त 5% ऐकायला येत होतं. ते पेशंट 7 वर्षांनी सगळे डॉक्टर झाल्यानंतर तो माझ्याकडे आला. माझ्याकडे आल्यानंतर त्या पेशंटला बघितलं, इथे मानेच्या इथे बारीक बारीक 3 गाठी होते, तर लाईटली मसाज करून ते क्लिअर केलं. त्याला 15-20 मिनटं लागली आणि ते क्लिअर झालं. आणि आजच्या हिशोबात, आजच्या तारखेमध्ये ते 12 वर्षाची मुलगी एकदम फर्स्ट क्लास आहे आणि परफेक्ट झालेली ती एकदम. हां, आपण छोट्या छोट्या गोष्टींसाठी किंवा आजारांसाठी आपण लाखो रुपये खर्च करतो, पण अशा प्रकारच्या उपचार पद्धतींचा आपण त्याच्यापासून अनभिज्ञ राहतो आणि त्यामुळे आपल्याला आपण उपचारांपासून लांब राहतो. पण अशा पद्धतीचे उपचार एकदा अवलंबायला हवेत. त्यासाठी गौतम जैन यांच्या या घरगुती क्लिनिकमध्ये नक्की भेट द्या आणि निरोगी आयुष्यासाठी कायम पुढे राहा.